तुम्हाला वाटते गुन्हा झालाय म्हणजे ती व्यक्ती क्रिमिनल आहे का? नमस्कार, मी आशिष दीपक देसाई, फाउंडर अँड डायरेक्टर ऑफ दृष्टी फॉरेन्सिक लॅब. आज आपण एक साधा प्रश्न पण समाजासाठी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे क्रिमिनल म्हणजे कोण? कायद्याच्या दृष्टीने क्रिमिनल म्हणजे अशी व्यक्ती ज्याच्यावर कोर्टाने गुन्हा सिद्ध केलेला आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला असेल तर ती व्यक्ती क्रिमिनल नसते, तर ती व्यक्ती ॲक्युज्ड असते. जेव्हा न्यायालयात फॉरेन्सिक पुरावे, साक्षीदार आणि पुराव्यांच्या साखळीने हे सिद्ध होते, तेव्हा कोर्ट त्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवते.